व्हॉट्सअप युजरला मोठा झटका. लवकरच या 43 स्मार्टफोनवर नाही चालणार व्हॉट्सअप काही जुन्या स्मार्टफोनचा सपोर्ट 1 नोव्हेंबरपासून बंद करणार आहे. या झटपट मेसेंजरच्या माध्यमातून वेळीच जुन्या डिव्हाइसेसचा सपोर्ट काढला जाणार आहे आणि 2 महिन्यात आणखीन 43 जुन्या स्मार्टफोन मॉडेलचा या यादीत समावेश करण्यात येईल. व्हॉट्सअपने यंदा अनेक नवीन फीचर्स ॲपमध्ये लिंक केलेत. ॲप सुरक्षित ठेवण्यासाठी कंपनीने जुन्या स्मार्टफोनला वगळण्यात आल्याची माहिती पुढे आली आहे. तर कोणत्या फोन्समध्ये व्हॉट्सअप वापरता येणार नाही हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे. नक्की बघा आणि जर तुमचा फोन यादीत असेल तर तुम्हाला 1 नोव्हेंबरपासून व्हॉट्सअप वापरता येणार नाही.